राज्य शासनाच्या वन विभागाच्या वतीनं 33 कोटी वृक्ष लागवड करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत पनवेल महापालिकेच्या वतीनं महापालिका क्षेत्रात 15,000 वृक्षांची लागवड करण्यात येणार असून याचा शुभारंभ पिसार्वे येथे महापौर डॉ कविता चोतमल, आयुक्त गणेश देशमुख, सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्ष लागवड करून करण्यात आला. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागानं 33 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून पनवेल महापालिकेच्या माध्यमातून महापालिका क्षेत्रात 15,000 वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ पिसार्वे येथे वृक्ष लागवड करून करण्यात आला. यावेळी पनवेल महापालिकेचे स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे, महिला व बालकल्याण सभापती लीना गरड, नगरसेवक विजय चिपळेकर, विकास घरत, नगरसेविका मुग्धा लोंडे, उपायुक्त संध्या बावनकुळे, तेजस्विनी गलांडे, भाजप नेते प्रभाकर जोशी यांच्यासह नगरसेवक नगरसेविका अधिकारी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या वृक्ष लागवड मोहिमेबाबत महापौर डॉ कविता चोतमल यांनी अधिक माहिती मल्ला टीव्हीला दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सन्माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या विचारातनं 33 कोटी वृक्ष लागवड ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्याचाच एक पार्ट म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आज 1 जुलै रोजी पिसार्वे येथून वृक्ष लागवडीची आम्ही सुरुवात केलेली आहे. एकूण आमचं पनवेल महानगरपालिकेचं टार्गेट 15,000 वृक्ष लावण्याचं आहे. त्यातली आज सुरुवात आमची पिसार्वे येथून झालेली आहे. ह्यासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित पनवेल महानगरपालिकेचे सन्मान्य आयुक्त, उपायुक्त, पनवेल महानगरपालिकेचे सन्मान्य सभागृह नेते, त्याचबरोबर सन्मान्य स्थायी समिती सभापती, सन्मान्य सर्व नगरसेवक नगरसेविका, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित होते. आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पिसार्वे येथे 33 कोटी वृक्ष लागवडीपैकी आमच्या पनवेल महानगरपालिकेचे 15,000 वृक्ष लागवडीची सुरुवात केलेली आहे. पनवेल महानगरपालिकेने राज्य शासनाच्या 33 कोटी वृक्ष लागवड संवर्धन या योजनेअंतर्गत आज 16,000 वृक्ष लागवडीसाठी प्रारंभ केलेला आहे. यासाठी महानगरपालिकेचे सन्माननीय महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे सभापती, पक्षनेते आणि विरोधी पक्षनेते, सर्व पक्षीय नगरसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमाद्वारे आम्ही आमच्या परिसरातील सर्व जनतेला आश्वस्त करू इच्छितो की महानगरपालिकेने यावर्षी 16,000, पुढच्या वर्षी 31,000, त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी 51,000, नंतर मग 1 लक्ष, अशा प्रकारे आम्ही वृक्ष लागवडच्या आमच्या ह्याच्यामध्ये टार्गेटमध्ये वृद्धी करणार आहोत आणि निश्चितच हे पनवेल शहर ग्रीन करण्यासाठी एक मोहीम हाती घेणार आहोत. पनवेल महानगरपालिका आयोजित 33 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आज येथे करण्यात आलेला आहे. खरं तर वृक्षारोपण करणे ही गरज असून आणि ही आपली एक काळाची गरज म्हणजे आपली तातडीची गरज आहे. तर आपण आपले पूर्वज म्हणा किंवा आपण म्हणा, नैसर्गिक संपत्तीचा भरपूर आपण उपयोग घेतलेला आहे. आपण इथे गाड्या वापरतो, AC वापरतो, फॅक्टरीज आहे आपल्याकडे, बिझनेस करतो, तर सर्वांमुळे हवा भरपूर दूषित होते आणि दूषित झालेली हवा ही आपण आता आज सध्या आपण घेतो आहे, ह्याच्यामुळे ओझोन लेअरला भरपूर छिद्र पडलेली आहे. ही आपण संपत्ती वापरून आपण संपून टाकतो आहे, नष्ट करतो संपूर्णपणे. पण आपली पुढची पिढीला काय देतो आहे आपण? तर पुढची पिढीला आपल्याला द्यायचं असेल तर आपल्याला प्रत्येक मुलामागे एक वृक्ष लावणे गरजेचं आहे. आणि हे वृक्ष जेव्हा आपण जेव्हा कुठल्या मुलाचा जन्म होतो तर पाल्याची जबाबदारी आहे की त्याने एक वृक्ष त्या मुलामागे लावावं. फक्त लावू नाही तर त्याचं संगोपन करावं, त्याची वाढ करावी, त्याचं संवर्धन करावं. जोपर्यंत ते वृक्ष मोठं होत नाही तोपर्यंत त्याची व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी ही आपली जबाबदारी आहे आणि काळाची गरज आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.